विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आहे 1 सप्टेंबर, ठीक आहे। आज गणपतीचं विसर्जन करायचे संध्याकाळी बऱ्याच जणांना, आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना आज जेईची एक्झाम सुद्धा द्यायची आहे। अशा सगळ्या विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक। आणि इथून पुढे एक लक्षात घ्या, 1 तारखेला ज्यांचा पेपर आहे ना, असे तुमचे काही मित्र असतील समजा, ओके, लगेच फॉलोअप घ्या। पेपर कसा होता ते विचारा, कोणते क्वेश्चन्स होते ते विचारा, बऱ्यापैकी आपल्याला त्याची मदत होतेच, हे लक्षात घ्या। ओके, आता एक गोष्ट लक्षात घ्या, ही जी ऑनलाईन एक्झाम आहे ना, लक्षात घ्या की आता होतं काय बघा, की देशातले जे मोठे मोठे क्लासेस आहेत, कोटाचे असतील म्हणूया आपण, किंवा इतर बऱ्याच ठिकाणचे, हे दुपारपर्यंत ना संध्याकाळपर्यंत त्यांच्या आन्सर कीज लगेच मिळायला सुरुवात होते बरं का। आणि तुमचा पेपर असेल त्याचे सोल्युशन्स पण तुम्हाला नेटवरती गुगल केले तर मिळू शकतात। ओके, आता मेन पॉईंट काय मला सांगायचं आहे बघा, सगळ्यांना तर बेस्ट ऑफ लक आहे। 1 सप्टेंबर आता सुरू झालेलीच आहे तुमची एक्झाम। मग मी अशी प्रार्थना करतो देवाजवळ की जशी जेई आता होऊन जाणार आहे 6 दिवसात म्हणून आपण, तशा सीईटीच्या डेट्स मिळाव्यात लवकर आपल्याला। नाही मिळाल्या ठीक आहे, आपण गेस तर करूया प्रोबॅबल डेट्स। मला खूप कॉन्फिडन्स आहे की ऑक्टोबरमध्येच होणार एक्झाम, कारण आपलं स्टेट गव्हर्नमेंट तयार नाहीच आहे एक्झाम घेण्यासाठी। इवन ते फायनल इयरची एक्झाम सुद्धा घ्यायची तयारी नाही गव्हर्नमेंटची। मग सीईटी ऑक्टोबरमध्येच, अगदी फर्स्ट वीकमध्ये पण होईल असं मला वाटत नाहीये, दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यातच होणार आहे। मग ॲडमिशन्स पुढचे केव्हा होणार असा प्रश्न पण मनात आणू नका। जानेवारी टू जानेवारी वर्ष व्हायलाच पाहिजे असं माझं मत आहे। हो, व्हायलाच पाहिजे। म्हणजे आपलं जे एज्युकेशन इयर असतं की नाही, समजा कसं बघा की मे जूनमध्ये शाळा सुरू होतात, मे महिन्यात सुट्टी, हे सगळं बंद होणार आहे। तर मे महिन्यात सुद्धा आपल्याला शाळेत जावं लागणार आहे, म्हणजे कॉलेजमध्ये काही ना शाळेत जावं लागणार आहे। ओके, पण ॲक्सेप्टेड, मान्य आहेत ह्या गोष्टी आपल्याला। ओके, बरं, आता मला आणखीन 2 गोष्टी डिक्लेअर करायच्या आहेत, लक्षात घ्या, की जे नवीन सबस्क्रायबर आहेत ना त्यांच्यासाठी मी सांगतोय की एक तर आपण यूट्यूबवर ऑलरेडी खूप व्हिडिओ अपलोड केलेत, ओके, आणि सध्या आपला क्रॅश कोर्स थोडे दिवस आपण त्यातून ब्रेक घेतलाय, जेई मुळेच ब्रेक घेतलाय लक्षात घ्या, पण सेकंड मंथचे ॲडमिशन्स आपण पुन्हा स्टार्ट केलेत लक्षात घ्या। 4 तारखेपर्यंत तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता। ॲडमिशनसाठी नंबर तुम्हाला माहितीच आहे, 7756886462। आता मला माहिती आहे की बऱ्याचशा मुलांच्या कंप्लेंट आहेत की सर फोन उचललाच जात नाही, तसंच होतंय जेव्हा यूट्यूबवर डिक्लेअर होत आहे ना, लक्षात घ्या की मी ॲडमिशन्स ओपन केलेत की इतके फोन येतात ना, सिरियसली आम्ही टोटली बिझी असतोय। म्हणजे मला माहिती आहे आज पण तसंच होणार आहे। मग नाही उचलला गेला तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा, आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ। ओके, म्हणजे क्रॅश कोर्समध्ये ऑलरेडी आम्ही गेल्या महिन्यात एक 30च्या आसपास टॉपिक कव्हर केलेत, अजून आहे टॉपिक बरेचसे। इंटिग्रेशन सारखा टॉपिक घ्यायचा आहे आपल्याला। 6 तारखेपासून पुन्हा लेक्चर सुरू होतील। ओके, लेक्चर्स कसे प्रोव्हाइड केले जाणार हे सगळे आम्ही थोडेसे चेंजेस करतोय, लक्षात घ्या। ओके, मग ही एक गोष्ट लक्षात ठेवा। दुसरी छोटीशी गोष्ट मला तुम्हाला सांगायचं आहे, एक तर वेबिनार आपला 7 तारखेला आहेच, पण त्याचबरोबर मला खूप महत्त्वाचं काय सांगायचं आहे की आम्ही 8, 9 आणि 10 चे सुद्धा क्लासेस घेतोय ऑनलाईन। आणि याच्यात तुम्हाला जर एनरोल व्हायचं असेल तर 9421207602 या नंबरवर कॉल करू शकता। ओके, आता सांगतो, हा प्रमोशनचा पार्ट आहे, मी मान्य करतो बरं का, लक्षात घ्या, पण हे मला करावंच लागणार आहे ना, त्याशिवाय तुम्हाला कळणार कसं की आम्ही हे क्लासेस पण घेतोय। 8, 9, 10 चे क्लासेस घेण्याचे, आता तुम्ही जर डेमो लेक्चर्स बघितले असतील, तुम्ही या नंबरवर फोन करून डेमो लेक्चर्स मागून घ्या। बघा, मी 8, 9, 10 स्टँडर्डला शिकवताना ॲज अ जेईचं फाउंडेशन क्लासेस असतात ना, तसं त्यांना सायन्स शिकवतोय मी। म्हणजे ती कन्सेप्ट 11, 12 मध्ये कुठं आपल्याला उपयोगी पडणार आहे या गोष्टी शिकवल्या जातात, हे लक्षात घ्या। ओके, आणि 8, 9, 10, 11, 12 तर आहेच ना, आणि त्याची फीस पण खूप कमी आहे, लक्षात घ्या। ओके, मेन पॉइंट काय बघा की एक प्रकारचं ना टाइम टेबल मिळालं ना आपल्याला, जसं जेई चला ठीक आहे 1 ते 6 दरम्यान होऊन जाईल, त्यानिमित्तानं गेल्या आठवड्यात आपण ठरवल्याप्रमाणे तुम्ही रिव्हिजन्स पण स्टार्ट करून रिव्हिजन संपवली पण असेल, लक्षात घ्या। मेन सीईटीच्या पण डेट्स एकदा मिळाल्या ना आपल्याला की ते पुन्हा मोमेंटम मिळणार आहे आपल्याला स्टडीसाठी। ओके, आणि काही मनात विचार आणायचं नाही, इकडचं निगेटिव्ह कुठल्याही गोष्टीचा विचार करायचा नाही, लक्षात घ्या। ओके, मी तुम्हाला एक सजेस्ट करू का की मी ना यूट्यूबवर डॉक्टर नागरेकर, मी जरा लिहितो स्पेलिंग बरं का, लक्षात घ्या, बघा, डॉक्टर नागरेकर हे चॅनल मी फॉलो करतो स्वतः। मी त्या डॉक्टरांना फोन करतो, त्यांचा नंबर मला मिळाला, त्या चॅनलवरतीच प्रोव्हाइड केला त्यांनी, त्यांचे सल्ले वगैरे घेतो।
बेस्ट चॅनल आहे, त्यांनी एक लेटेस्ट व्हिडिओ अपलोड केला आहे की या कोविडच्या काळात की आपण काय प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत. एकदा बघाच तो व्हिडिओ. मला जर जमलं तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक नक्की प्रोव्हाइड करेन. का बघा, सिरियसली छोट्या छोट्या गोष्टी आहेत, काळजी थोडीशी घेतली तर हा आजार होणार नाही आहे, लक्षात घ्या. स्वतः आता तुम्हाला माहितीच आहे की मध्ये बघा की तो आणि कुणाच्या तरी तज्ज्ञ लोकांच्या सल्ल्याशिवाय कुठलीही गोष्ट करायची नाही, हे पण लक्षात घ्या. खूप इम्पॉर्टंट आहे ते. का सांगतो, कारण मध्ये तुम्हाला माहिती आहे ते ठीक आहे, तो मालेगाव काढा फेमस झाला होता. ओके, आणि बऱ्याच लोकांनी त्याचं इतकं सेवन केलं. काढा हा असा प्रकार असतो की तो दिवसातून 2-3 वेळा घ्यायचा नसतो, त्याला पण एक लिमिट असतं. मग त्या लोकांना वेगळेच त्रास पुन्हा सुरू झाले. मग त्यामुळं हे चॅनल प्लीज एकदा बघा, लेटेस्ट त्यांचा व्हिडिओ आहे तो बघाच. आणि मी तुम्हाला सांगतो, मला नेमके कॉल कुठले येत आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला परत एकदा बोलतोय की तुमच्या काही मित्रांनी ऑलरेडी जर CETच्या थ्रू CETची वाट न बघता ओके इंजिनिअरिंगला ॲडमिशन्स घेतलं जरी असेल ना, तरी तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. मुलं घेत आहेत. मला एका पेरेंट्सचा फोन आला आणि तो काय म्हणला, म्हणजे पेरेंट्स काय म्हणाले माहिती आहे का, की त्यांचा स्टुडंट त्यांना म्हणाला, म्हणजे ठीक आहे की तुम्ही माझ्यासाठी काहीच करत नाही आहे, बाकीचे पेरेंट्स बघा किती धडपड करतायत, ह्या कॉलेजला जात आहेत, त्या कॉलेजला जात आहेत. मी तुम्हाला सांगू का, जे करायचे तुम्ही करायचं आहे. आता तुमचं वय झालंय तेवढं, आता वय झालं म्हणजे म्हातारे झालं असं नाही म्हणत मी, वय झालंय म्हणजे तुम्ही तेवढं आता केपेबल आहात. 12th एक्झाम दिले ना, इथून पुढे सगळं तुम्ही करायचं. कुठेही तुमच्यावर तुमचे पालक दिसले नाही पाहिजे. डॉक्युमेंट्स काढायचे तुम्ही स्वतःहून करायचं, फॉर्म सबमिट करायचे तुम्ही करायचं. ओके, आता एक कोविडमुळे आपण घरी अडकून राहिलोय, नाहीतर मी तुम्हाला कुठलेही बाकीचे सगळेच काम आहेत ना आपल्याला करायचे. तुम्हाला पाहिजे ना कुठल्या इंजिनिअरिंग कॉलेज ॲडमिशन, आत्ता CET सोडणं घेता म्हणून आपण न देता कॉल करा ना त्या कॉलेजमध्ये, विचारा ना कंडिशन्स त्यांच्या काय आहेत, ते किती फीज रिफंड देणार जर मी CET थ्रू ॲडमिशन कॅन्सल केलं, याची पण माहिती काढा ना. सगळंच पालकांवर सोडू नका. ओके, मग मी फायनली पुन्हा समराईज करतोय सगळ्यांना पुन्हा एकदा बेस्ट ऑफ लक एक्झामसाठी. आणि जेवढा जानेवारी तुमचं पर्सेंटाईल होतं ना, 100% आता वाढणार आहे तुमचं पर्सेंटाईल. सिरियसली प्रॉपर अटेम्प्ट करा. चुकीच्या ऑप्शन्स कॅन्सल करून तुम्ही काय करा, गेस करा. निगेटिव्ह मार्किंगला एवढं घाबरायची गरज नाही आहे, लक्षात घ्या. गेस कराच. इवन अमन धत्रवाल सारख्या चॅनलवर, सरांच्या त्या चॅनलवरती पण मी बघितलंय की त्यांनी पण सांगितलंय, ते हिंदीत म्हणतात तुक्का मारायचं, म्हणजेच गेस करायचं, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर क्रॅश कोर्सचे ॲडमिशन 4 तारखेपर्यंत मी परत ओपन केलेत. ओके, तुम्ही कॉल करा, ॲडमिशन घ्या. आणि तुमचा लहान भाऊ बहीण असेल ओके, तर नक्की माझ्याकडे तुम्ही 8, 9, 10, 11, 12 चे ॲडमिशनसाठी घ्या, प्रयत्न करा. ओके, होतं काय बघा की यूट्यूबवर ऑलरेडी मी अगोदर काम केलेलं आहे भरपूर, 490च्या आसपास लेक्चर्स अपलोड आहेत. त्यामुळं थोडंसं आता अपलोड मॅडम कमी होतं, लक्षात घ्या. पण थांबा ना, ही CET होते ना एकदा, मग रेग्युलर मुलांसाठी मी आहेच. पुन्हा वर्षभर लेक्चर्स तुम्हाला मिळणार आहे. आणि जानेवारी टू जानेवारी असं वर्ष झालं ना, तर ते आपल्यासाठी बेस्ट ठरणार आहे. मी नवीन बॅचसाठी बोलतोय बरं का. ओके, मग चला ठीक आहे. वन्स अगेन बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.